लोणार तालुक्यातील मांडवा येथील शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लोणार तालुका अध्यक्ष अनिल मोरे यांनी आज भेट दिली। मांडवा येथील शेतकरी शेतरस्त्याच्या मागणीसाठी व शेतरस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत। उपोषणाला बसून 3 दिवस होऊनही संबंधित प्रशासनाने उपोषणाची दखल न घेतल्याने आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली। शेतकऱ्यांची मागणी मान्य न झाल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला। यावेळी उपस्थित स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लोणार तालुका अध्यक्ष अनिल मोरे, उपाध्यक्ष अनिल लांडगे, सोशल मीडिया सेल अध्यक्ष भागवत मुर्तुळकर आदी उपस्थित होते।